हिंदुस्थानामध्ये जे पाकिस्तान प्रेमी आहेत त्यांना काही गोष्टी माहिती नाहीत आणि त्या गोष्टी सांगायचा प्रयत्न एका पंतप्रधानानं केलेला आहे ते म्हणजे महिला आहेत बघा पाकिस्तानातील जे काही हिंदू आहेत फाळणीच्या वेळेस काही हिंदू भारतामध्ये येऊ शकले नाहीत मग त्या हिंदूंची आता अवस्था पाकिस्तानामध्ये काय त्या ठिकाणी पाकिस्तानातील लोक त्या हिंदूंना पाकिस्तानातील मानत नाहीत हा विषय पहिला तेथील महिलांवरती तिथल्या मुलीवरती तिथं अत्याचार होतात आणि त्या लोकांना ज्या ठिकाणी त्रास द्यायची कामं हे पाकिस्तानी करतात आणि सर्वात जास्त मुस्लिम हे पाकिस्तानाने मारलेत मित्रांनो पाकिस्तानांनी कारण पाकिस्तानाला सुपाऱ्या घेऊन काम करायची सवय आहे पाकिस्तान आर्मी हे पैशावरती काम करतं ज्याकडून तुकडा टाकला तर तुकड्यावरती पाळणारे कुत्रे म्हणजेच पाकिस्तानी सैन्य आहे आणि ते सैन्य जास्तीत जास्त मुस्लिमान मारतं सैन्य पाकिस्तान हा एका धर्माचा आहे किंवा पाकिस्तान हा मुस्लिमांचा आहे हा फक्त निव्वळ समज आहे पाकिस्तान पुढे कुणालाही गिनत नाही पाकिस्तान पैशाच्या स पैशासाठी ते कुणालाही मारायला तयार होतं कारण बांगलादेशामध्ये असेल किंवा फिलिस्तीनमध्ये असेल अफगाणिस्तानमध्ये असेल किंवा बलूचमध्ये असेल या ठिकाणी पाकिस्तानानं सुपाऱ्या घेऊनच कार्यक्रम वाजवलेला आहे आणि त्यानंतर बघा महत्त्वाचा विषय असा की पाकिस्तानाचा कुठला धर्म नाही पण पाकिस्तानातील काही मौलानी असतील मौला असतील त्याच्यातली काही हरामखोर लोकं असतील ते भारतीय मुसलमानाला भडकावायचा प्रयत्न करतात आणि भडकावून जे काही भारतामध्ये भारतामधील मुस्लिम हिंदू जे काही या ठिकाणी गुन्ह्या गोविंदाने राहतात यामध्ये ते विष कालवायचे कामं हे पाकिस्तानी जे काही मंडळी आहेत ते करत असते त्यामुळं त्या, त्या बलूचस्थानी जी पंतप्रधान आहे नायमा कदारी यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे नेमकं पाकिस्तानाचे मनसुबे काय आहेत पाकिस्तान नेमकं भारतीयाकडून काय त्यांना पाहायचं आहे आणि ज्यावेळेस पाकिस्तान हल्ला करतो ना त्यावेळेस हिंदू मुस्लिम पाहत नाही ते सरसगट सर्वांनाच मारतो आतंकवादी हल्ल्याच्या बाबतीमध्ये ठीक आहे तुम्ही हा व्हिडिओ बघून घ्या त्या बोलूच्या प्रथम नागरिक महिला कादरी का इसमें तो एक ही मुल्क बन रहा है और बन एक एक भी मुल्क मुल्क नहीं रहा एक मुल्क जो कब्जा किया गया वो आजाद हो रहा है बलूचिस्तान बाकी जिन मुल्कों के हिस्से चोरी किए गए हैं वो मुल्क अपने हिस्से वापस लेंगे तो इसमें तो और कोई मुल्क नजर ही नहीं आ रहा दूसरी बात जो अंदर हिंदुस्तान के अंदर जिन लोगों को पाकिस्तान से प्रेम है उन्हें पाकिस्तान का पता नहीं है उनको सिर्फ उन लोगों से मिल लेना चाहिए जो इसी प्रेम के कारण सैतालीस में हिंदुस्तान छोड़कर पाकिस्तान गए थे पचहत्तर साल से वो महाजर हैं उन्हें वहां हिंदुस्तानी कहते हैं उन्हें कोई पाकिस्तानी मानता ही नहीं जो अपना सब कुछ छोड़कर गए पाकिस्तान के प्रेम में पाकिस्तान ने उनको हिंदुस्तानी महाजर का टाइटल दिया हुआ है और उनको मारते हैं काटते हैं उनको टॉर्चर करते हैं उनकी बेटियां उठाते हैं उन्हें पाकिस्तान में कोई इज्जत मिली ही नहीं आप तो यहाँ बैठे हो आपको तो वो अपने अपना भाई भी नहीं समझते आपको तो वो अपने बराबर भी नहीं समझते तो आपको अगर ये पता हो कि दुनिया में जितने मुसलमान पाकिस्तान ने मारे हैं वो किसी और ने नहीं मारे इन्होंने ज़ियाउल हक जिस वक्त फौज में था उसने उर्दन में जाकर कर दस हजार फलस्तनी एक रात में मारे एक रात में पैसे जहाँ मिले पाकिस्तान की फौज जाती है दो लाख बलूचिस्तान में ये मार चुके हैं बांग्लादेश में तीस लाख मार चुके हैं जिसमें मजॉरिटी मुसलमान थी ये अफग़ानिस्तान में चार लाख लोग मार चुके हैं इतने मुसलमान किसी ने मारे आज तक जितने पाकिस्तान ने मारे फिर तुम कहते हो कि ये मुसलमान है तुम्हें इनसे प्यार है तो या तो तुम अपना कोई मेंटल इलनेस का इलाज करवाओ या अपनी नज़र ठीक करवाओ कि तुम्हें नजर नहीं आ रहा कि ये खूंखार दरिंदे हैं जो सिर्फ खून पीना जानते हैं इनका कोई धर्म नहीं है इनका कोई धर्म नहीं है और ये तुम्हें उल्लू बना रहे हैं ताकि तुम अपनी मां से लड़ो तुम्हारा कोई भी धर्म हो पर भारत तुम्हारी मां है हमें भारत से बलोचों को भारत से लाग गिले हों पर भारत के लोगों को तो हम यही कहते हैं कि तुम खुशकिस्मत हो लकी हो कि तुमको भारत जैसा मुल्क है इस मुल्क को प्यार से जियो इस मुल्क की कदर करो लोगों ने खून दे के इसको आज़ाद किया है लोगों ने बहुत कुर्बानियां दी हैं तो आप ये नेताजी सुभाष चंद्र बोस का ये भगत सिंह का मुल्क है ये शिवाजी का मुल्क है आप इस मुल्क की इज्जत करो और ये आपका अपना मुल्क है ये सब आपके ये हीरो हैं गौरी और वो गजनबी तुम्हारे हीरो नहीं हैं तो ये चीज़ इनको समझनी चाहिए और भारतीय होने के नाते जो दुनिया में एक रिस्पेक्ट है आपकी उस पर गर्व होना चाहिए और दुनिया का जो सबसे जलील पासपोर्ट है इस वक्त वो पाकिस्तान का है दुनिया में सबसे ज़्यादा जलील किसी एयरपोर्ट पे कोई किसी को खड़ा करते हैं लाइन अलग करके वो पाकिस्तानी है दुनिया में सबसे ज़्यादा वीज़ा एप्लीकेशन जिसकी रिजेक्ट होती हैं वो पाकिस्तानी है आप खुद को बोलो मैं भारतीय इंडियन हुँ, आप। जे स्वतःच्या देशाचे नाही झाले स्वतःच्या धर्माचे नाही झाले ते मुस्लिमांचे काय होणार काही मुस्लिम आहेत काही लोकांच्या डोक्यावरती तो विषय असतो पाकिस्तान प्रेमाचा आता गोष्टी समोर येतात त्या अशा लोकांनी अशा गोष्टी न करता आपल्या देशासोबत हे प्रामाणिक राहावं आणि पाकिस्तानाचे मनसुबी आहे ते ओढळून लावावे एवढंच या ठिकाणी मी जाहीर तुमची विनंती करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा, करा नमस्कार